भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारताचा विजय व्हावा म्हणून शतचंडी यज्ञ या ठिकाणी संपन्न होणार आहे। 25 वेद ब्राह्मण हा शतचंडी महायज्ञ संपन्न करणार आहेत। माझं आपल्या सर्वांना आवाहन आहे, सर्व सनातनचे साधक भाविक गोव्यातली स्थानिक मंडळी आपण या यागाचा पूर्ण लाभ घ्या। भारताच्या विजयासाठी हा याग संपन्न होतोय। हा दुर्मिळ याग आहे। शतचंडी यागाला आपण आवर्जून उपस्थिती लावा। हा याग 20 तारखेपासून 22 तारखेपर्यंत म्हणजे 20, 21 आणि 22 मे या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे। या यागाच्या वेळा मी आपल्याला सांगतोय। 20 तारखेला दुपारी 4 वाजता हा याग या प्रांगणामध्ये सुरू होईल। तसंच 21 तारखेला 21 मे रोजी सकाळी 9:30 वाजता हा याग या प्रांगणामध्ये सुरू होईल। तो 12:30 पर्यंत असेल आणि दुपारी 4 ते रात्री 8:30 पर्यंत हा याग या ठिकाणी होईल। त्याचबरोबर 22 तारखेला सकाळी 8:30 वाजल्यापासून दुपारी 1:30 वाजेपर्यंत हा याग संपन्न होईल। हा एक अद्भुत याग आहे। याला आपण आवर्जून उपस्थित राहा।